हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे बाबू भैया ब्लॉगच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चला बघूया, करूया सुरू आजचा दिवस. आज आपण करणार आहोत एक आपल्या गार्डनिंगचं काम. एक वटवृक्ष मी लावलेला आहे, ज्याचा मला बोनसाई ट्रीमध्ये कन्वर्ट करायचा आहे तो. तर त्याचं लावून जवळजवळ 1 वर्ष होत आलं आहे आता. बऱ्यापैकी आता एवढं मोठंसं झाड असं झालं आहे ते. पण आता मी सध्या फक्त त्या रोपाचं जे डेव्हलपमेंट आहे तीच करण्याचा प्रयत्न करतो आहे. बोनसाई ट्री तयार करायला खूप वेळ लागतो, तुम्हाला माहीत असेल. तर त्या पद्धतीने आपणही आता बोनसाईचं काम सुरू केलं आहे. तर चला दाखवतो तुम्हाला. माती आणायची खालून, तर त्याच्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. आणखी काय लागेल, झाडं कापायची एक कात्री आहे इथे बघा. घेऊया आपण. हे आहे, याचं खोड थोडंसं तयार झालं आहे जरा, आणि त्याच्या मुळ्या पण बऱ्यापैकी आहेत बाहेर निघलेले. तर बघूया कसं करता येतं याला. घरी गेले तनिषा खेळायला गेली, इथं बसली आहे ती. बाबूचा बघ, इथं बाबू खेळते. निशो निशो, दात दाखव, तुझे दात दाखव. मम्मी मी जाऊ जा. उभे राहा. बसले काय, जसं इथं जेवण वाढायचंय आता. हे बघा, हे इथं निंबोनीचं झाड लावलंय ना, वर लावलं होतं, पिशवी तोडून खाली त्याचं मूळ गेलंय बघा, तुम्हाला दिसत असेल इथं. नाही तोडायचं, त्याला खाली घालू ना, खोदून काढू ना. सगळं गेलं असेल या झाडाला. थोडंफार करू. तोडलं का? नाही चालणार, राहू दे ते फणसाचं झाड तसंच. मग घेऊन ये, चल. पानांचं नंतर कंपोस्ट तयार होतं ना. आता झाड लावताना खाली टाकून दिलं म्हणजे मातीमध्ये सोडून जातं पानं, खत तयार होतं छान. तनुजा आणि तनिषा चालले आहेत आता मध्ये हळदी कुंकवाला. बाबू बाय कर ना. कुठे चालली तू? आरुषीकडे. ओके ओके, बाय बाय. मी आता झाडांचं माझं राहिलेलं काम करतो. हा, तुम्ही जा आता. हे आहे आपलं वटवृक्ष, बॅनियन ट्री. आपण बघा ह्या कुंडीतली गर्दी कमी केली झाडांची जरा. हे निंबोनीचं झाड याच्यात एक घेतलं, याच्यात एक घेतलं छोटं. इथं लावलं आहे आपण अंजीरचं झाड. ती पानं वाळली त्याचे, पण होईल ते झाड तयार. हे सेपरेट केलं. ह्याच्यामध्ये 2-3 झाडं होते, काही तुळशीचे होते आणि एक फणसाचं झाड होतं. ते सर्व काढलं, ते सेपरेट केले आणि याला वेगळं केलं एक. हॅलो फ्रेंड्स, आपल्याला काही ब्लॉगिंगसाठीच काही गरजेच्या गोष्टी त्या आपण ऑर्डर केलेल्या होत्या, नाशिकला ऑर्डर केल्या होत्या. तर त्या आज आपल्याला मिळाल्या आहे, तर त्याचं अनबॉक्सिंग करतोय. तर चला, तर आता तुम्हाला दाखवतो काय काय वस्तू आल्या, कशा आल्या आणि ब्लॉगिंगसाठी आपल्याला काय काय नवीन बघायला मिळणार आहे. चला तर सुरू करूया आपलं अनबॉक्सिंग आता. आणि आपले सरही आले आता आपल्या जोडीला. अमेझॉनचे 2 आहे आणि एक बाकीचे फ्लिपकार्टचे. तर ते 2 अमेझॉन अगोदर आलेले होते, ते आपण अगोदर अनबॉक्स करू. हे बाकीचे बाजूला ठेवू. तू कापते, तू बघ, ती काढली.
दाखव बाबू. शॉटगन माईक मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये बोललो होतो आपल्याला ब्लॉगिंगसाठी या माईकची गरज असते, तर तो माईक मी ऑर्डर केला होता. हे त्याचं माउंट आहे 3.5 mm ऑडिओ केबल, पण 3.5 चे पण काहीतरी वेगळा सेटअप असेल. बघूया आपण यूट्यूब व्हिडिओ बघून याचा सेटअप कसा करायचा ते पण बघूया. आणि हा लेदर केस आहे त्याच्यासाठी, याला विंडशील्ड म्हणतात. हा आहे आपला बोया MM1 शॉटगन माईक. आणि चार्जेबल आहे का? नाही सर, त्याला कसं गरज आहे, मोबाईल लावला का हां, मोबाईलचीच एनर्जी घेते. हा आहे डिजिटेकचा ट्रायपॉड, गोरिला पॉड पण म्हणता याला. म्हणजे आता जवळजवळ आपला ब्लॉगिंगचा पूर्ण सेटअपच आता तयार होऊन जाईल याच्यानंतर. आणि याचा रिमोट आहे का तो? याच म्हणजे सर तो ना मोबाईल कनेक्ट होतो मोबाईलला. असे सेल्फी काढायला कुठेतरी ठेवून दिलं ना, व्हिडिओ वगैरे सुरू करायचा तरी त्या. तर असा एक आपला अर्धा सेटअप पूर्ण झालाय हा. आता एका नवीन मेन वस्तूवर येऊ आपण, ज्याचा उल्लेख मी कुठं केलेला नाहीये. मोटो G60. मित्रांनो, आता हा जो सेटअप आपण पूर्ण करून नवीन मोबाईल, नवीन ट्रायपॉड आणि नवीन माईक लावून आता आपण व्हिडिओ सुरू केला आहे. तर ओव्हरऑल क्वालिटी कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हा मित्रांनो आपला जो रानझोपडीचा व्हिडिओ होता, रानझोपडीला आम्ही गेलो होतो तर त्या व्हिडिओला पण तुमचं खूप प्रेम मिळतं आहे, खूप व्ह्यू आले त्या व्हिडिओला. त्यानंतर लास्ट टाईम टाकलेला व्हिडिओ आहे थविल दादाचा आपला ब्लॉग, तर त्या व्हिडिओला सुद्धा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. खूप आपल्याला सबस्क्रिप्शन पण आले त्या व्हिडिओतून आणि चांगले व्ह्यू पण आले. असंच प्रेम तुमचं यापुढील व्हिडिओवर पण असू द्या. आणि ज्यांनी कोणी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया आणखी नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, टेक केअर, गुड नाईट, लॉट्स ऑफ लव, बाय बाय.